मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माहीमच्या जागेवरून मोठं विधान केलंय. आम्हाला विश्वासामध्ये न घेता मनसेकडून माहीमचा उमेदवार जाहीर करण्यात आला. आमची राज ठाकरे यांच्यासोबत विधानसभेच्या जागांसंदर्भात बोलणी सुरू होती आणि असं असताना सुद्धा त्यांनी उमेदवार जाहीर केला. आमच्या माहीममध्ये विद्यमान आमदार आहेत. कार्यकर्त्यांची माहीममधून निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. कार्यकर्त्यांचं मनोबल कमी होऊ देणार नसल्याचं शिंदेंनी यावेळी म्हटलंय. माहीमच्या जागेवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मोठं विधान केलेलं आहे. कार्यकर्त्यांचं मनोधैर्य खचू देणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. कि वो लोकसभा में हमारे साथ थे, मेरी उनकी बातचीत भी हुई थी कि क्या आपका क्या रणनीति है, तो कहे शिवसेना बीजेपी एनसीपी का होने दो, उसके बाद हम बात करते हैं. लेकिन उन्होंने तो डायरेक्ट कैंडिडेट खड़े कर दिए. अभी हमारा भी वहां पर जो है दो तीन बार से विधायक है, हमारा पुराना कार्यकर्ता है, वो विधायक है वहाँ पर, उससे भी मैंने बातचीत की. उनके कार्यकर्ता इतने बहुत ही एग्रेसिव है चुनाव लड़ने में, तो कार्यकर्ताओं को भी ध्यान रखना चाहिए हमें. कार्यकर्ताओं का भी मनोबल टूटना नहीं चाहिए, ये भी नेता का काम होता है. और निश्चित रूप से आज की तारीख में हमारा शिवसेना, भारतीय जनता पार्टी और एनसीपी, अजीत पवार, इनका गठबंधन है. हम उसी गठबंधन के तहत हम चुनाव लड़ रहे हैं.